बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वेंगुर्ला शहरातील माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि सर्व ग्रामस्थांना मी या नववर्षाच्या शुभेच्छा देतो. मी स्वतः विद्याधर परब, जिल्हा बँक संचालक. आज या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजू परब यांनी माझ्या वेंगुर्ला शहरामध्ये जी काय कमिटी बरखास्त झाल्यानंतर नवीन कमिटी स्थापन करण्यासाठी माझी या ठिकाणी निरीक्षक म्हणून निवडणूक केली आहे. मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो की वेंगुर्ला शहरासाठी माझी त्यांनी निरीक्षक म्हणून निवड केली. वेंगुर्ला शहरात 5 जिल्हा परिषद मतदारसंघ येत आहेत आणि 10 पंचायत समिती मतदार संघ येत आहेत. त्या अनुषंगाने आज जी काही विभाग वाईज जी काही संघटना स्थापन करायची आहे त्या माध्यमातून त्या विभागाप्रमाणे 2-3 प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी निवडणूक केली जाते आणि त्यानंतर पुढील संघटना जी काय बूथ कमिटीपर्यंत जी स्थापन करायची आहे ती पुढील 4 दिवसात स्थापन केली जाईल. आज या ठिकाणी ठराविक जे काही प्रमुख पदाधिकारी असतील त्या विभागाप्रमाणे ते या ठिकाणी आज निवडणूक करून मी स्वतः आमचे जे प्रभारी आता देसाई साहेब निवडणूक केलेली आहे त्यांच्याकडे मी त्यांची नावं आता सुपूर्द करणार आहे आणि पुढील कारवाई त्या पद्धतीने होईल आणि पुढील येत्या 4 दिवसात आपल्याला वेंगुर्ला शहराची पूर्ण संघटना या ठिकाणी आपल्याला स्थापित झालेली दिसेल. ही स्थापित होत असताना सन्माननीय आमदार साहेब दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे आमचे कुडाळ मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, जिल्हा प्रमुख संजीव परब साहेब, इकडचे वेंगुर्ला आपले ज्येष्ठ ज्यांनी आज वेंगुर्ल्याची पूर्ण यंत्रणा सांभाळलेले सचिन वालावलकर असतील, देसाई साहेब असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य अशी आणि पूर्णपणे पक्षाला बळ देणारी कार्यकारिणी यापुढे स्थापित केली जाईल, जेणेकरून कोणतेही मतभेद न होता पक्ष म्हणून किंवा संघटना म्हणून पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम कार्यकर्ता करेल. ह्या उद्देशाने पुढची संघटना निश्चितपणे स्थापन केली एवढं मी आपल्याला आवर्जून सांगतो आणि त्या पद्धती पुढील मार्गदर्शनाखाली पुढील संघटना या वेंगुर्ला पूर्ण तालुक्यात प्रस्थापित होईल एवढं मी आपल्याला निश्चित त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.